नमस्कार, मी राजेंद्र रामटेके. जैविक शेतीचे कामं आम्ही 1999 पासून करत आहेत. सध्या हा आपण जो प्लॉट बघत आहात चण्याचा, तर हा प्लॉट आधी जमीन जास्त दिसायची आणि झाडं एकदम असे छोटेसे मरतुकडे झाडं दिसायचे 1 महिन्यापूर्वी. आता जेव्हा आम्ही बायोएन्झाईम मारलं आणि थोडंसं हलकंसं पाण्याचं व्यवस्थापन केलं, तर त्याच्यामुळे इतके सुंदर रिझल्ट मिळाले, लक्षणीय रिझल्ट मिळाले. कमीत कमी 4 पटीने याचे फुटे आणि यांची ग्रोथ झालेली आहे. 4 पटीनं. म्हणजे आता जमीन कमी दिसते आणि चणा जास्त दिसून राहिलेला आहे. तर ही ग्रोथ लक्षणीय झालेली आहे. आता याच्यानंतर आम्हाला आता फुलावर आलेलं आहे, काही फळगणना सुरू झाली, म्हणून पुन्हा बायोएन्झाईमचा 1 डोस परत द्यायचा आम्हाला येणाऱ्या आठवड्यामध्ये. तर तेव्हा हा जो चणा राहील ॲज कम्पेअर टू म्हणजे केमिकल फर्टिलायझर किंवा केमिकल पद्धत जी आहे त्याच्यापेक्षा कमीत कमी आता 35 ते 40% उत्पादन जास्त होणार आहे नक्कीच, याच्यात काहीच दुमत नाही. धन्यवाद.